उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। आपण सुदृढ बालक स्पर्धेत गुटगुटीत बालकं बघितली असतीलच, पण लहान मुलांच्या एवढीच बैलांची काळजी घेणारे शेतकरी, बैलांवरती प्रेम करणारी माणसं कोकणात आहेत। हे पाहायला मिळालं कुडाळ येथे सुदृढ बैल स्पर्धेत। जसं सौंदर्य स्पर्धेत रॅम्बॉक होत असतो, तसंच चक्क बैलांकडून इथे रॅम्बॉक पाहायला मिळाला। पाहूयात। चांगलं बरं वाटलं। युवा पाठ मेहनत करतो आम्ही कोणाला बाकी नाही, पण आम्ही बैलांना खूप खायला वगैरे घालतो। समाधान वाटलं का? हो, समाधान बरोबर वाटलं। मावशी शांताबाई मंगल गायचे मालक गेली 30 वर्ष आम्ही कार्यालयाचं वर्धापन दरवर्षी आम्ही वर्धापनानिमित्त होत आहोत। कारण कार्यालयामध्ये विविध कार्याचं आयोजन करतो। हा शेतकऱ्यांचा खेळ आहे, शेतकरी सगळे एकत्र यावे, शेतकऱ्यांचे आराध्य दैवत आहे हे लोकांपर्यंत पोचावं म्हणून सुदृढ स्पर्धा करून काल कार्यक्रमापासून काय सुरुवात झाली? कशा काल आम्ही वर्धापन केला, सगळ्या सत्यांची पूजा केली, त्यांचा हरिपाठ केला आणि प्रबोधन हे ह्या लोकांनी आईवडिलांना नवीन पिढीनं आईवडिलांशी कसं वागावं, मुलाशी कसं वागावं, मुलीचं कसं वागावं, आईवडिलांशी कसं वागावं, आईवडील कसं दैवत आहे, मातृदेव भव पितृदेव आचार्य देव अतिथी हो हे जे विधी आहे हे लोकांना समजावे म्हणून यांच्या काळाने प्रवचनाचा कार्यक्रम होता। मधापुरीवरून गजेंद्र महाराज आले होते। आज एका ठिकाणी उभे करा आणि फोटो घ्या। आज कार्यामध्ये सुदृढ स्पर्धा झाली। संध्याकाळी सातेरी कलेश्वर बाळगोपाळ मित्र मंडळ मेरूरवाडी यांचं नाटक ठेवलेलं आहे। कशा प्रकारे सहभाग नोंदवला आहे आजच्या बैल स्पर्धेमध्ये? कशा प्रकारे बैल मालकांनी सहभाग नोंदवला? सगळे बैल एकत्र आले, सगळ्या स्पर्धकांनी उत्साहाप्रमाणे येऊन आम्हाला कार्यक्रमाला मजा आणली आणि चांगल्या प्रकारे कार्यक्रम झाला। हे कार्यक्रम करत असताना आमचा मुलगा अभिषेक अवधूत भाऊ घरातील बायको भाऊजय आणि
सुनावली या सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं. याच्यातलं महत्त्वाचं काम आम्हाला कार्यक्रमाला कसं करावं हे तळवण्याचे आप्पा परब आणि बाळा सामंत यांचं आम्हाला खूप सहकार्य होतं. आजच्या बैल सदृढ स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक कोणी पटकावला? प्रथम मानकऱ्याला आमच्या अभिषेक शेंडे यांचा नंबर पहिला आला, दुसरा अपराज परब कणगोली, तिसरा गावडे, चौथा कोणता असं होत, 4 नंबर कोण, 5 नंबर साठेलकर आणि बाकी सगळ्या प्रत्येक स्वरांना मानधन आणि सन्मान दिलेलं आहे. या स्पर्धेमध्ये किती बैल मालकाने सहभाग नोंदवला? ह्या बैलमध्ये 31 बैल मालकांनी भाग घेतला होता. 31 बैल मालक स्पर्धेत आणि आमची स्वतःची जोडी आहे. आम्ही स्पर्धेत भाग घेतला नाही. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.